माझं नाव आहे ईशा रवींद्र बोरोले. आज आपण करणार आहोत पोटॅटो पॅनकेक्स. आपल्याला लागणार आहे 2 पोटॅटो खिचून घ्यायचे आहे, 1 कांदा त्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, आलं आणि लसूणची पेस्ट, तिखट, मीठ, हळद, जिरं, कोशिंबीर, कॉर्नफ्लॉवर आणि तेल. आता आपण हे इंग्रेडियंट्स बाउलमध्ये मिक्स करून घेऊया. आपण आता हे मिक्स करून घेऊया. हे मिक्सचर आपलं रेडी झालंय. आता आपण पॅनला तेल लावूया. आता आपण पॅनकेक्स बनवूया. आता आपण झाकण ठेवूया आणि त्याला 3 ते 4 मिनिट राहू देऊया. आता हे असे फ्राय होत आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि आपण त्याला फ्राय करूया. हे आता मागच्या प्रकाराने छान फ्राय झाले आहे.
पॅनकेक्स टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकतात. तुम्हाला जर ही पोटॅटो पॅनकेक्स रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा. थँक्यू.